आंबोली नांगरतास येथील वसंतदादा पाटील ऊस संशोधन केंद्राची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली. पाहूयात. इथं एक संशोधन होतं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं हा फार्म आहे आणि तो फार्म बघायचं माझं राहिलेलं होतं. मागे मीटिंग झाली होती त्यावेळेस मी म्हणलं होतं की मी कोल्हापूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर येईल, त्याकरता आलेलो होतो. इथले सगळी पाहणी केली, इतर काही ज्या काही चर्चा होती ती चर्चा केली. याच्या व्यतिरिक्त मला काही बोलायचं नाही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.